त्यानंतर आता खास कोकणवासियांच्या सेवेसाठी आमच्याकडे वॉटरप्रूफिंग आणि इपॉक्सी फ्लोरिंगची सगळी कामं करून मिळतील। आमचा पत्ता S3109 वेदांत कमर्शियल कॉम्प्लेक्स, पोखरण रोड नंबर 1, वर्थकनगर, ठाणे पश्चिम, सिंधुदुर्ग। ऍड्रेस गुरुप्रसाद सामंत 294 मालवण रोड, एअरटेल टॉवरच्या शेजारी, कुणकवळे, मालवण। अधिक माहितीसाठी संपर्क 9967 61 22 22। शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे आज कणकवलीमध्ये दाखल होत आहेत। याच मैदानावर त्यांची सभा होणार आहे। आपण या ठिकाणी पाहू शकतो, या ठिकाणी सभेची तयारी जी आहे ती कुठेतरी सुरू आहे। आपण या ठिकाणी पाहतो, या ठिकाणी खुर्च्या आहेत, बसण्याची अरेंजमेंट आहे, भव्य असा सभामंडप देखील आहे, तो या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे। स्वतः संदेशभाई पारकर शिवसेना नेते आपल्यासोबत आहेत। सर, काय सांगाल, कशा प्रकारची अरेंजमेंट करण्यात आली आहे? आज या मैदानावर हजारोंच्या संख्येनं या ठिकाणी या जिल्ह्यातली जनता, महाविकास आघाडीचे कार्यकर्ते आणि शिवसैनिक बंधू भगिनी हे मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत। खरं तर उद्धव साहेबांची जी विचार आहे, हे विचार ऐकण्याच्याकरता, त्यांना पाहण्याकरता आणि लोकांशी जनसंवाद साधण्याकरता आदरणीय आमचे पक्षप्रमुख, शिवसेना प्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब, या राज्याचे माजी मुख्यमंत्री या ठिकाणी येणार आहेत। आणि एक उत्साहाचं एक वातावरण, एक म्हणजे शिवसेनेचं एक महाविकास आघाडीचं वादळ या मैदानावर त्या ठिकाणी घोंगावणार आहे। आणि एक शिवसेनेचा एक झंझावत या निमित्तानं, किंवा महाविकास आघाडीचा झंझावत या निमित्तानं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार। साधारण किती कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित असतील, काय वाटते? जवळजवळ 10,000 पेक्षा अधिक या ठिकाणी लोक या सभेला किंवा त्यांचे विचार ऐकण्यासाठी या मैदानामध्ये येणार आहेत। आणि ही मोठी सभा या कणकवलीतली त्या ठिकाणी या निमित्तानं होणार आहे। अजून कोण कोण नेते असणार आहेत उद्धव ठाकरेंसोबत या ठिकाणी? खरं तर उद्धव साहेब आहेत स्वतः, त्याच्याबरोबर त्या ठिकाणी खासदार विनायक राऊत असतील, आमदार वैभव नाईक असतील, आणि दोन्ही जिल्ह्यातील रत्नागिरी आणि सिंधुदुर्गातील महत्त्वाचे नेते मंडळी हे त्या ठिकाणी व्यासपीठावर असणार आहेत। आणि एक म्हणजे गेल्या 10 वर्षामध्ये ज्या पद्धतीनं खासदार विनायक राऊतांनी जो जनसंपर्क ठेवला, जो विकास त्या ठिकाणी केला, खासदार निधीच्या माध्यमातून विकास केला, केंद्र सरकार राज्य सरकारच्या माध्यमातून विकास केला, आणि एक आपला एक सर्वसामान्याचा हक्काचा माणूस किंवा एक सर्वसामान्याचा एक हक्काचा खासदार, अशा प्रकारची प्रतिमा जी विनायक राऊतांनी या भागामध्ये निर्माण केलेली आहे। आणि शिवसेनेचं सुद्धा तितकंच संघटनात्मक जाळं या रत्नागिरी सिंधुदुर्गामध्ये आहे। महाविकास आघाडी त्याबरोबर आहे। आणि त्याचबरोबर मागच्या वेळी या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस त्या ठिकाणी विरोधामध्ये उभी होती, आणि काँग्रेसचे उमेदवार नवीनचंद्र बांदिवडेकर हे त्या ठिकाणी काँग्रेसच्या हात या चिन्हावर उभे होते। आणि आज काँग्रेसचा पाठिंबा हा त्या ठिकाणी शिवसेनेला, महाविकास आघाडीला मिळालेला आहे। आणि जवळजवळ 65,000 मतं ही त्यावेळी काँग्रेस पक्षाने घेतलेली होती। आणि म्हणून तो एक सुद्धा मोठा फॅक्टर, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी शरद पवारसाहेबांची राष्ट्रवादी काँग्रेस असेल, आणि त्याचबरोबर मुस्लिम समाज, हा मुस्लिम समाजसुद्धा आता या ठिकाणी एक संघटितपणे या जिल्ह्यामध्ये, या मतदारसंघामध्ये विनायक राऊतांच्या पाठीमागे आहे। दलित समाज आहे, मराठा समाज आहे, OBC समाज आहे, धनगर समाज आहे, हे सगळे समाज, कारण लोक आज जे देशामधलं जे वातावरण आहे, मोदी शहांची जी हुकुमशाही आहे, या हुकुमशाहीला, यांच्या भ्रष्टाचाराला लोक त्या ठिकाणी कंटाळलेले आहेत। एकीकडे बेरोजगारी आहे, मोठ्या प्रमाणात महागाई आहे, संविधान या ठिकाणी धोक्यामध्ये आहे, लोकशाही धोक्यामध्ये आहे। अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये संपूर्ण देशामध्ये एक परिवर्तनाचं वातावरण आहे। आणि या देशामध्ये मोदी शहांचं सरकार, भाजपचं सरकार जाऊन त्या ठिकाणी महाविकास आघाडीचं, इंडिया आघाडीचं सरकार या देशामध्ये येणार आहे। आणि म्हणून लोक त्या ठिकाणी, आज लोकांमध्ये एक वेगळा उत्साह आहे। कुठल्याही परिस्थितीमध्ये याच्यामध्ये सत्तेमध्ये परिवर्तन करायचं देशाच्या, ही जनतेची त्या ठिकाणी, सर्वसामान्य जनतेची भूमिका आहे। आणि म्हणून त्या ठिकाणी आज एक उत्साहाचं वातावरण या संपूर्ण निमित्तानं त्या ठिकाणी आहे। आणि उद्धव साहेब म्हणजे ही शिवसेनेची त्या ठिकाणी एक ऊर्जा आहे, प्रेरणा आहे। आणि त्यामुळे एक संघर्ष योद्धा म्हणून उद्धवजींकडे या संपूर्ण महाराष्ट्रातली जनता पाहते। ज्या पद्धतीनं त्यांच्यावर आघात झाले, त्यांना त्या ठिकाणी संपवण्याचा प्रयत्न झाला, पण तोच आघात किंवा संपवण्याची केलेला प्रयत्न, हीच उद्धव साहेबांनी स्वतःला असलेली संधी समजली, आणि संधी समजून त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक शिवसेनामय वातावरण, महाविकास आघाडीमय असं वातावरण त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे। आणि प्रचंड मेहनत ही त्या ठिकाणी घेतली। जनतेची फार मोठी सहानुभूती आणि विश्वास हा या निमित्तानं अनेक सभांमध्ये दिसतोय। आपण बघा, उद्धव साहेबांच्या ज्या सभा आहेत, त्या सभांना लोक लाखोंच्या संख्येनं त्या ठिकाणी लोक सभेमध्ये उपस्थित राहतात। याच अर्थानं शिवसेनेवर, उद्धवजींच्या नेतृत्वावर या महाराष्ट्रातल्या आणि या देशातल्या जनतेचा विश्वास त्या निमित्तानं निर्माण झालेला। भाई, अगदी शेवटचा प्रश्न आहे, निवडणुकीला अवघे 4 दिवस शिल्लक राहिलेत, काय आवाहन कराल सिंधुदुर्गच्या जनतेला? खरं तर गेली 35 वर्ष जे विरोधी पक्षाचे उमेदवार आहेत, नारायण राणे, हे या ठिकाणी म्हणजे जुनी कॅसेट आहे ती, म्हणजे सारखे 1990ला ते आले होते,
आणि त्यावेळीची तीच भाषणं आज 2024मध्ये त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून जनतेमध्ये काही त्या ठिकाणी फरक झाला नाही. राणेला सगळी पदं मिळाली, 35 वर्ष सर्व सत्ता मिळाली, पण सर्वसामान्य जनतेचा विकास झाला नाही. कुठलाही उद्योगधंदा, केंद्रीय उद्योगमंत्री होते, मोदींच्या काळातले केंद्रीय उद्योगमंत्री असताना सुद्धा गेल्या 2.5 वर्षात एकही उद्योग या जिल्ह्यामध्ये उभा राहिलेला नाही. तरुणीच्या हातामध्ये रोजगार मिळालेला नाही. आणि म्हणून 2014चा हा फ्लॉप चित्रपट आहे राणे म्हणजे. त्यावेळीच त्यांचा पराभव आणि जनाधार, त्यावेळी पराभव झाला होता. या जिल्ह्यातला, या मतदारसंघातला जनाधार त्यांचा संपलेला होता. आणि म्हणून कुठंतरी त्यांना राज्यसभेवर खासदार म्हणून त्या ठिकाणी घेण्यात आलं. जनतेतला जनाधार संपल्यामुळे ते राज्यसभेवर गेले. आज काय राजकीय त्यांचं अधपतन आहे, कशी परिस्थिती आहे. पूर्वी राणे स्वतः त्या ठिकाणी या महाराष्ट्राचे नेते म्हणून फिरत होते. आज त्यांना कुठंतरी अमित शहा, योगींच्या, मोदींच्या सभा त्या ठिकाणी घ्याव्या लागतात आणि त्यांच्या नेतृत्वाखाली यांना त्या ठिकाणी मतं मागावी लागतात. हे त्यांचं झालेलं या गेल्या 35 वर्षातलं राजकीय अधपतन आहे. आणि लोक त्या ठिकाणी या भाषणाला कंटाळले, आयुष्यभर म्हणजे तेच भाषण. आणि त्यामुळे लोकांमध्ये 35 वर्ष तुम्हाला सगळी सत्तेची पदं दिली, तुम्ही जनतेचा विकास करू शकला नाहीत, सिंधुदुर्गाचा विकास करू शकला नाहीत. आणि त्यामुळे तीव्र संतापाची लाट, उद्रेकाची लाट या जिल्ह्यामध्ये जनतेमध्ये आहे. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, राणे हे तिसऱ्यांदा त्या ठिकाणी पराभूत होतील. पराभवाची त्यांची हॅट्रिक होईल. आणि दुसरीकडे खासदार विनायक राऊत हे जनतेच्या प्रेमावर, आशीर्वादावर आणि मतदानावर त्या ठिकाणी 2.5 लाखाच्या मताधिक्यानं या मतदारसंघातनं विजयी होते. धन्यवाद भाई. शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे आज कणकवलीमध्ये दाखल होत आहेत. याच मैदानावर त्यांची सभा होणार आहे, आपण या ठिकाणी पाहू शकतो. या ठिकाणी सभेची तयारी जी आहे ती कुठेतरी सुरू आहे. आपण या ठिकाणी पाहतो, या ठिकाणी खुर्च्या आहेत, बसण्याची अरेंजमेंट आहे, भव्य असा सभामंडप देखील आहे, तो या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे. स्वतः संदेशभाई पारकर शिवसेना नेते आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल, कशा प्रकारची अरेंजमेंट करण्यात आली आहे? आज या मैदानावर हजारोंच्या संख्येनं या ठिकाणी या जिल्ह्यातली जनता, महाविकास आघाडीचे कार्यकर्ते आणि शिवसैनिक बंधू भगिनी हे मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. खरं तर उद्धव साहेबांची जी विचार आहे, हे विचार ऐकण्याच्याकरता, त्यांना पाहण्याकरता आणि लोकांशी जनसंवाद साधण्याकरता आदरणीय आमचे पक्षप्रमुख, शिवसेना प्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब, या राज्याचे माजी मुख्यमंत्री या ठिकाणी येणार आहेत. आणि एक उत्साहाचं एक वातावरण, एक म्हणजे शिवसेनेचं एक महाविकास आघाडीचं वादळ या मैदानावर त्या ठिकाणी घोंगावणार आहे. आणि एक शिवसेनेचा एक झंझावत या निमित्तानं, किंवा महाविकास आघाडीचा झंझावत या निमित्तानं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार. साधारण किती कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित असतील, काय वाटते? जवळजवळ 10,000पेक्षा अधिक या ठिकाणी लोक या सभेला किंवा त्यांचे विचार ऐकण्यासाठी या मैदानामध्ये येणार आहेत. आणि ही मोठी सभा या कणकवलीतली त्या ठिकाणी या निमित्तानं होणार आहे. अजून कोण कोण नेते असणार आहेत उद्धव ठाकरेंसोबत या ठिकाणी? खरं तर उद्धव साहेब आहेत स्वतः, त्याच्याबरोबर त्या ठिकाणी खासदार विनायक राऊत असतील, आमदार वैभव नाईक असतील, आणि दोन्ही जिल्ह्यातील, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गातील महत्त्वाचे नेते मंडळी हे त्या ठिकाणी व्यासपीठावर असणार आहेत. आणि एक म्हणजे गेल्या 10 वर्षामध्ये ज्या पद्धतीनं खासदार विनायक राऊतांनी जो जनसंपर्क ठेवला, जो विकास त्या ठिकाणी केला, खासदार निधीच्या माध्यमातून विकास केला, केंद्र सरकार, राज्य सरकारच्या माध्यमातून विकास केला, आणि एक आपला एक सर्वसामान्याचा हक्काचा माणूस किंवा एक सर्वसामान्याचा एक हक्काचा खासदार, अशा प्रकारची प्रतिमा जी विनायक राऊतांनी या भागामध्ये निर्माण केलेली आहे. आणि शिवसेनेचं सुद्धा तितकंच संघटनात्मक जाळं या रत्नागिरी सिंधुदुर्गामध्ये आहे. महाविकास आघाडी त्याबरोबर आहे. आणि त्याचबरोबर मागच्या वेळी या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस त्या ठिकाणी विरोधामध्ये उभी होती. आणि काँग्रेसचे उमेदवार नवीनचंद्र बांदिवडेकर हे त्या ठिकाणी काँग्रेसच्या हात या चिन्हावर उभे होते. आणि आज काँग्रेसचा पाठिंबा हा त्या ठिकाणी शिवसेनेला, महाविकास आघाडीला मिळालेला आहे. आणि जवळजवळ 65,000 मतं ही त्यावेळी काँग्रेस पक्षाने घेतलेली होती. आणि म्हणून तो एक सुद्धा मोठा फॅक्टर, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी, शरद पवारसाहेबांची राष्ट्रवादी काँग्रेस असेल, आणि त्याचबरोबर मुस्लिम समाज, हा मुस्लिम समाजसुद्धा आता या ठिकाणी एक संघटितपणे या जिल्ह्यामध्ये, या मतदारसंघामध्ये विनायक राऊतांच्या पाठीमागे आहे. दलित समाज आहे, मराठा समाज आहे, ओबीसी समाज आहे, धनगर समाज आहे, हे सगळे समाज. कारण लोक आज जे देशामधलं जे वातावरण आहे, मोदी शहांची जी हुकुमशाही आहे, या हुकुमशाहीला, यांच्या भ्रष्टाचाराला लोक त्या ठिकाणी कंटाळलेले आहेत. एकीकडे बेरोजगारी आहे, मोठ्या प्रमाणात महागाई आहे, संविधान या ठिकाणी धोक्यामध्ये आहे, लोकशाही धोक्यामध्ये आहे. अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये संपूर्ण देशामध्ये एक परिवर्तनाचं वातावरण आहे. आणि या देशामध्ये मोदी शहांचं सरकार, भाजपचं सरकार जाऊन त्या ठिकाणी महाविकास आघाडीचं, इंडिया आघाडीचं सरकार या देशामध्ये येणार आहे. आणि म्हणून लोक त्या ठिकाणी, आज लोकांमध्ये एक वेगळा उत्साह आहे.
कुठल्याही परिस्थितीमध्ये याच्यामध्ये सत्तेमध्ये परिवर्तन करायचं देशाच्या, ही जनतेची त्या ठिकाणी सर्वसामान्य जनतेची भूमिका आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी आज एक उत्साहाचं वातावरण या संपूर्ण निमित्तानं त्या ठिकाणी आहे. आणि उद्धवसाहेब म्हणजे ही शिवसेनेची त्या ठिकाणी एक ऊर्जा आहे, प्रेरणा आहे. आणि त्यामुळे एक संघर्ष योद्धा म्हणून उद्धवजींकडे या संपूर्ण महाराष्ट्रातली जनता पाहते. ज्या पद्धतीनं त्यांच्यावर आघात झाले, त्यांना त्या ठिकाणी संपवण्याचा प्रयत्न झाला, पण तोच आघात किंवा संपवण्याची केलेला प्रयत्न हीच उद्धवसाहेबांनी स्वतःला असलेली संधी समजली. आणि संधी समजून त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक शिवसेनामय वातावरण, महाविकास आघाडीमय असं वातावरण त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि प्रचंड मेहनत ही त्या ठिकाणी घेतली. जनतेची फार मोठी सहानुभूती आणि विश्वास हा या निमित्तानं अनेक सभांमध्ये दिसतो. आपण बघा, उद्धव साहेबांच्या ज्या सभा आहेत त्या सभांना लोक लाखोंच्या संख्येनं त्या ठिकाणी लोक सभेमध्ये उपस्थित राहतात. याच अर्थानं शिवसेनेवर, उद्धवजींच्या नेतृत्वावर या महाराष्ट्रातल्या आणि या देशातल्या जनतेचा विश्वास त्या निमित्तानं निर्माण झालेला. भाई, अगदी शेवटचा प्रश्न आहे. निवडणुकीला अवघे 4 दिवस शिल्लक राहिलेत, काय आवाहन कराल सिंधुदुर्गच्या जनतेला? खरं तर गेली 35 वर्ष जे विरोधी पक्षाचे उमेदवार आहेत, राणे हे या ठिकाणी म्हणजे जुनी कॅसेट आहे ती, म्हणजे सारखे 1990ला ते आले होते आणि त्यावेळीची तीच भाषणं आज 2024मध्ये त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून जनतेमध्ये काही त्या ठिकाणी फरक झाला नाही. राणेला सगळी पदं मिळाली, 35 वर्ष सर्व सत्ता मिळाली, पण सर्वसामान्य जनतेचा विकास झाला नाही. कुठलाही उद्योगधंदा, केंद्रीय उद्योगमंत्री होते, मोदींच्या काळातले केंद्रीय उद्योगमंत्री असताना सुद्धा गेल्या 2.5 वर्षात एकही उद्योग या जिल्ह्यामध्ये उभा राहिलेला नाही. तरुणीच्या हातामध्ये रोजगार मिळालेला नाही. आणि म्हणून 2014चा हा फ्लॉप चित्रपट आहे राणे म्हणजे. त्यावेळीच त्यांचा पराभव आणि जनाधार, त्यावेळी पराभव झाला होता. या जिल्ह्यातला, या मतदारसंघातला जनाधार त्यांचा संपलेला होता. आणि म्हणून कुठेतरी त्यांना राज्यसभेवर खासदार म्हणून त्या ठिकाणी घेण्यात आलं. जनतेतला जनाधार संपल्यामुळे ते राज्यसभेवर गेले. आज काय राजकीय त्यांचं अधपतन आहे, कशी परिस्थिती आहे? पूर्वी राणे स्वतः त्या ठिकाणी या महाराष्ट्राचे नेते म्हणून फिरत होते. आज त्यांना कुठेतरी अमित शहा, योगींच्या, मोदींच्या सभा त्या ठिकाणी घ्याव्या लागतात आणि त्यांच्या नेतृत्वाखाली यांना त्या ठिकाणी मतं मागावी लागतात. हे त्यांचं झालेलं या गेल्या 35 वर्षातलं राजकीय अधपतन आहे. आणि लोक त्या ठिकाणी या भाषणाला कंटाळले, आयुष्यभर म्हणजे तेच भाषण. आणि त्यामुळे लोकांमध्ये 35 वर्ष तुम्हाला सगळी सत्तेची पदं दिली, तुम्ही जनतेचा विकास करू शकला नाहीत, सिंधुदुर्गाचा विकास करू शकला नाहीत. आणि त्यामुळे तीव्र संतापाची लाट, उद्रेकाची लाट या जिल्ह्यामध्ये जनतेमध्ये आहे. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, राणे हे 3ऱ्यांदा त्या ठिकाणी पराभूत होतील. पराभवाची त्यांची हॅट्रिक होईल. आणि दुसरीकडे खासदार विनायक राऊत हे जनतेच्या प्रेमावर, आशीर्वादावर आणि मतदानावर त्या ठिकाणी 2.5 लाखाच्या मताधिक्यानं या मतदारसंघातनं विजयी होते. धन्यवाद भाई, आपल्याशी संवाद. शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे आज कणकवलीमध्ये दाखल होत आहेत. याच मैदानावर त्यांची सभा होणार आहे, आपण या ठिकाणी पाहू शकतो. या ठिकाणी सभेची तयारी जी आहे ती कुठेतरी सुरू आहे. आपण या ठिकाणी पाहतो, या ठिकाणी खुर्च्या आहेत, बसण्याची अरेंजमेंट आहे, भव्य असा सभामंडप देखील आहे, तो या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे. स्वतः संदेशभाई पारकर शिवसेना नेते आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल, कशा प्रकारची अरेंजमेंट करण्यात आली आहे? आज या मैदानावर हजारोंच्या संख्येनं या ठिकाणी या जिल्ह्यातली जनता, महाविकास आघाडीचे कार्यकर्ते आणि शिवसैनिक बंधू भगिनी हे मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. खरं तर उद्धव साहेबांची जी विचार आहे, हे विचार ऐकण्याच्याकरता, त्यांना पाहण्याकरता आणि लोकांशी जनसंवाद साधण्याकरता आदरणीय आमचे पक्षप्रमुख, शिवसेना प्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब, या राज्याचे माजी मुख्यमंत्री या ठिकाणी येणार आहेत. आणि एक उत्साहाचं एक वातावरण, एक म्हणजे शिवसेनेचं एक महाविकास आघाडीचं वादळ या मैदानावर त्या ठिकाणी घोंगावणार आहे. आणि एक शिवसेनेचा एक झंझावत या निमित्तानं किंवा महाविकास आघाडीचा झंझावत या निमित्तानं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार. साधारण किती कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित असतील, काय वाटते? जवळजवळ 10,000पेक्षा अधिक या ठिकाणी लोक या सभेला किंवा त्यांचे विचार ऐकण्यासाठी या मैदानामध्ये येणार आहेत. आणि ही मोठी सभा या कणकवलीतली त्या ठिकाणी या निमित्तानं होणार आहे. अजून कोण कोण नेते असणार आहेत उद्धव ठाकरेंसोबत या ठिकाणी? खरं तर उद्धवसाहेब आहेत स्वतः, त्याच्याबरोबर त्या ठिकाणी खासदार विनायक राऊत असतील, आमदार वैभव नाईक असतील आणि दोन्ही जिल्ह्यातील, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गातील महत्त्वाचे नेते मंडळी हे त्या ठिकाणी व्यासपीठावर असणार आहेत. आणि एक म्हणजे गेल्या 10 वर्षामध्ये ज्या पद्धतीनं खासदार विनायक राऊतांनी जो जनसंपर्क ठेवला, जो विकास त्या ठिकाणी केला, खासदार निधीच्या माध्यमातून विकास केला, केंद्र सरकार, राज्य सरकारच्या माध्यमातून विकास केला आणि एक आपला एक सर्वसामान्याचा हक्काचा माणूस किंवा एक सर्वसामान्याचा एक हक्काचा खासदार, अशा प्रकारची प्रतिमा जी विनायक राऊतांनी या भागामध्ये निर्माण केलेली आहे. आणि शिवसेनेचं सुद्धा तितकंच संघटनात्मक जाळं या रत्नागिरी सिंधुदुर्गामध्ये आहे. महाविकास आघाडी त्याबरोबर आहे. आणि त्याचबरोबर
मागच्या वेळी या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस त्या ठिकाणी विरोधामध्ये उभी होती आणि काँग्रेसचे उमेदवार नवीनचंद्र बांदिवडेकर हे त्या ठिकाणी काँग्रेसच्या हात या चिन्हावर उभे होते आणि आज काँग्रेसचा पाठिंबा हा त्या ठिकाणी शिवसेनेला महाविकास आघाडीला मिळालेला आहे आणि जवळजवळ 65,000 मतं ही त्यावेळी काँग्रेस पक्षाने घेतलेली होती आणि म्हणून तो एक सुद्धा मोठा फॅक्टर काँग्रेस असेल, राष्ट्रवादी शरद पवारसाहेबांची राष्ट्रवादी काँग्रेस असेल आणि त्याचबरोबर मुस्लिम समाज, हा मुस्लिम समाजसुद्धा आता या ठिकाणी एक संघटितपणे या जिल्ह्यामध्ये या मतदारसंघामध्ये विनायक राऊतांच्या पाठीमागे आहे. दलित समाज आहे, मराठा समाज आहे, ओबीसी समाज आहे, धनगर समाज आहे, हे सगळे समाज. कारण लोक आज जे देशामधलं जे वातावरण आहे, मोदी शहांची जी हुकुमशाही आहे, या हुकुमशाहीला, यांच्या भ्रष्टाचाराला लोक त्या ठिकाणी कंटाळलेले आहेत. एकीकडे बेरोजगारी आहे, मोठ्या प्रमाणात महागाई आहे, संविधान या ठिकाणी धोक्यामध्ये आहे, लोकशाही धोक्यामध्ये आहे. अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये संपूर्ण देशामध्ये एक परिवर्तनाचं वातावरण आहे आणि या देशामध्ये मोदी शहांचं सरकार, भाजपचं सरकार जाऊन त्या ठिकाणी महाविकास आघाडीचं, इंडिया आघाडीचं सरकार या देशामध्ये येणार आहे आणि म्हणून लोक त्या ठिकाणी आज लोकांमध्ये एक वेगळा उत्साह आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये याच्यामध्ये सत्तेमध्ये परिवर्तन करायचं देशाच्या, ही जनतेची त्या ठिकाणी सर्वसामान्य जनतेची भूमिका आहे आणि म्हणून त्या ठिकाणी आज एक उत्साहाचं वातावरण या संपूर्ण निमित्तानं त्या ठिकाणी आहे आणि उद्धवसाहेब म्हणजे ही शिवसेनेची त्या ठिकाणी एक ऊर्जा आहे, प्रेरणा आहे आणि त्यामुळे एक संघर्ष योद्धा म्हणून उद्धवजींकडे या संपूर्ण महाराष्ट्रातली जनता पाहते. ज्या पद्धतीनं त्यांच्यावर आघात झाले, त्यांना त्या ठिकाणी संपवण्याचा प्रयत्न झाला, पण तोच आघात किंवा संपवण्याची केलेला प्रयत्न हीच उद्धवसाहेबांनी स्वतःला असलेली संधी समजली आणि संधी समजून त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक शिवसेनामय वातावरण, महाविकास आघाडीमय असं वातावरण त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे आणि प्रचंड मेहनत ही त्या ठिकाणी घेतली. जनतेची फार मोठी सहानुभूती आणि विश्वास हा या निमित्तानं अनेक सभांमध्ये दिसतोय. आपण बघा, उद्धव साहेबांच्या ज्या सभा आहेत त्या सभांना लोक लाखोंच्या संख्येनं त्या ठिकाणी लोक सभेमध्ये उपस्थित राहतात. याच अर्थानं शिवसेनेवर, उद्धवजींच्या नेतृत्वावर या महाराष्ट्रातल्या आणि या देशातल्या जनतेचा विश्वास त्या निमित्तानं निर्माण झालेला. भाई, अगदी शेवटचा प्रश्न आहे. निवडणुकीला अवघे 4 दिवस शिल्लक राहिलेत, काय आवाहन कराल सिंधुदुर्गच्या जनतेला? खरं तर गेली 35 वर्ष जे विरोधी पक्षाचे उमेदवार आहेत, नारायण राणे, हे या ठिकाणी म्हणजे जुनी कॅसेट आहे ती, म्हणजे सारखे 1990ला ते आले होते आणि त्यावेळीची तीच भाषणं आज 2024मध्ये त्या ठिकाणी आहे आणि म्हणून जनतेमध्ये काही त्या ठिकाणी फरक झाला नाही. राणेला सगळी पदं मिळाली, 35 वर्ष सर्व सत्ता मिळाली, पण सर्वसामान्य जनतेचा विकास झाला नाही. कुठलाही उद्योगधंदा, केंद्रीय उद्योगमंत्री होते, मोदींच्या काळातले केंद्रीय उद्योगमंत्री असताना सुद्धा गेल्या 2.5 वर्षात एकही उद्योग या जिल्ह्यामध्ये उभा राहिलेला नाही, तरुणीच्या हातामध्ये रोजगार मिळालेला नाही आणि म्हणून 2014चा हा फ्लॉप चित्रपट आहे राणे म्हणजे. त्यावेळीच त्यांचा पराभव आणि जनाधार, त्यावेळी पराभव झाला होता या जिल्ह्यातला, या मतदारसंघातला जनाधार त्यांचा संपलेला होता आणि म्हणून कुठंतरी त्यांना राज्यसभेवर खासदार म्हणून त्या ठिकाणी घेण्यात आलं. जनतेतला जनाधार संपल्यामुळे ते राज्यसभेवर गेले. आज काय राजकीय त्यांचं अधपतन आहे, कशी परिस्थिती आहे? पूर्वी राणे स्वतः त्या ठिकाणी या महाराष्ट्राचे नेते म्हणून फिरत होते, आज त्यांना कुठंतरी अमित शहा, योगींच्या, मोदींच्या सभा त्या ठिकाणी घ्याव्या लागतात आणि त्यांच्या नेतृत्वाखाली यांना त्या ठिकाणी मतं मागावी लागतात. हे त्यांचं झालेलं या गेल्या 35 वर्षातलं राजकीय अधपतन आहे आणि लोक त्या ठिकाणी या भाषणाला कंटाळले, आयुष्यभर म्हणजे तेच भाषण आणि त्यामुळे लोकांमध्ये 35 वर्ष तुम्हाला सगळी सत्तेची पदं दिली, तुम्ही जनतेचा विकास करू शकला नाहीत, सिंधुदुर्गाचा विकास करू शकला नाहीत आणि त्यामुळे तीव्र संतापाची लाट, उद्रेकाची लाट या जिल्ह्यामध्ये जनतेमध्ये आहे आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, राणे हे 3ऱ्यांदा त्या ठिकाणी पराभूत होतील. पराभवाची त्यांची हॅट्रिक होईल आणि दुसरीकडे खासदार विनायक राऊत हे जनतेच्या प्रेमावर, आशीर्वादावर आणि मतदानावर त्या ठिकाणी 2.5 लाखाच्या मताधिक्यानं या मतदारसंघातनं विजयी होते. धन्यवाद भाई, आपल्याशी संवाद साधल्याबद्दल. तर या ठिकाणी देशात निश्चितच परिवर्तन होईल अशा प्रकारचा विश्वास जो आहे तो शिवसेना नेते संदेश पारकर यांनी व्यक्त केला आहे. राजेश हेदळकरसह चिन्मय घोगळे, कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो